हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू द चॅनल. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो थोडासा उशिरा झाला आहे, म्हणजे हा मागच्या सॅटर्डे संडेचा व्हिडिओ आहे, पण मध्ये असं काही मला हे व्हिडिओचं वगैरे एडिट करायची होती ना, तर त्यामुळं हा व्हिडिओ टाकायचा राहूनच गेला होता. तर म्हटलं लेट का असताना मी तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. सो आत्ता टायमिंग आहे सकाळचा, आणि सकाळची आता आंघोळ वगैरे करून मी देवपूजा केली आणि आता डब्याची तयारी करते. तर आज आहे ना डब्यामध्ये मूग आणि मटकीची उसळ मी बनवणार आहे. तर हे ना काल मी मूग मटकी भिजत ठेवली होती ना, तर ते रात्री त्याला मी गाळून कपड्यामध्ये ठेवलं होतं. तर छान बघा, अगदी मस्त याला स्प्राउड आलेले आहेत. तर मी कधी ना मोड वगैरे कुठले विकत नाही घेत, म्हणजे बाहेरून तयार नाही, मी घरीच करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा ना फोडणी घालायच्या अगोदर मी हे धुवून घेते, कारण आता बऱ्यावेळी 24 तास तर हे पाण्यामध्येच होते ना, म्हणून मी अगोदर ह्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर आपण भाजी बनवूयात. तर इथे ना मी तेल घेतलं 1.5 चमचा, तर त्या तेलामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा आणि जिरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी थोडंसं जिरं घातलं आहे, त्यानंतर हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही कांदा टोमॅटो एकत्र टाकलात तरी चालतं, पण मला असं आवडतं, म्हणजे आपण बेसिक नेहमी त्याच गोष्टी वापरत असतो, पण त्या आपण किती टेम्परेचरवरती कुक करतो, कोणत्या वेळी कुठला पदार्थ घालतो, आणि दुसरं म्हणजे हाताची चव. बस ह्याच काही गोष्टी असतात की ज्या म्हणजे पदार्थाचं चव म्हणा चांगली करत असतात. तर इथं ना मी कांदा भाजला, आलं आणि लसूण पण टाकून ते छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं. चांगला ब्राऊन कलर आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचे. तर इथं मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला होता, छान लाल पिकलेला असेल ना तर मग त्याची ग्रेव्ही चांगली होते, म्हणजे पटकन तो अगदी मिक्स होऊन जातो ना ग्रेव्हीमध्ये. तर त्याला मीठ घालून मी थोडं परतून घेते, म्हणजे अगदी त्याची ग्रेव्ही होईपर्यंत, कारण मूग आणि मटकीची जी भाजी आहे ना, तर त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो जास्त असेल तर भाजी छान होते. आणि तुम्ही वाटल्यास फक्त मटकीची करू शकता किंवा फक्त मुगाची पण करू शकता. तर माझ्याकडे मटकी तेवढी पुरेल अशी नव्हती, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडेसे मूग घातले होते. सो त्याचे हे स्प्राउड छान आले. तर आता इकडे बघा, कांदा टोमॅटो मस्त फ्राय झाला. त्याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट, थोडीशी गरम मसाल्याची पावडर आणि थोडासा धण्याची पावडर घातली. आणि हे मसाले जळू नये म्हणून अगदी चमचाभर पाणी घातलं, म्हणजे जेणेकरून हे मसाले चांगलं तेल सुटू दे. आणि त्या मसाल्यांना मस्त तेल आलंवरती की मग त्याच्यामध्ये आपण ही मूग आणि मटकी धुतलेली घालायची आहे. तुम्ही अशा प्रकारचे झटपट कोणत्या पण म्हणजे मोड आलेल्या धान्याची तुम्ही उसळ करू शकता. अशीच जरी केली ना तरी पण खूप छान होतं. काही काही याच्यामध्ये तुम्ही हिंग वगैरे ॲड करा, जेणेकरून ते पचायला पण चांगले होतात त्याच्याने, कारण ह्याच्यामध्ये हाय प्रोटीन असतं. जेव्हा आपण मोड वगैरे करतो ना कडधान्यामध्ये नॉर्मली, तर ते हाय प्रोटीन पचायला पण तितकं जड असतं, म्हणून त्याच्यामध्ये हिंग घालणं गरजेचं असतं. तर आपण हिंग पण घातला पाहिजे. सो आता ह्याला मी थोडंसं पाणी घातलं शिजू दे तोपर्यंत. आपण मी चपाती वगैरे करून घेतल्या आणि मिस्टरांचं डब्याची आणि आदवीच्या डब्याची ही तयारी चालली आहे ना. सो डब्याला चपाती भाजी होईल, आणि म्हटलं त्यांना चहाबरोबर खायला आता माझ्याकडे नाश्ता करायला वेळ नाही आहे सेपरेट बनवायला, म्हणून इकडं चपातीच्याच पिठाचा मी मसाला पराठा बनवते. तर इथं प्लेटमध्ये मी लाल तिखट घेतलं आहे, थोडीशी कसुरी मेथी, आणि इथे मी चाट मसाला 1/2 चमचा घातला. इथे ना चना मसाला पण मी 1/2 चमचा घातला आहे. तुम्ही तुम्हाला जो फ्लेवर आवडतो ना तो मसाला घालू शकता, म्हणजे पावभाजी मसाला घातला तरी पण छान लागतं, किंवा छोले मसाला आहे किंवा राजमा मसाला, हे मसाले ना छान लागतात. ते मसाले मिक्स केले आणि 1 मोठा चमचाभर आहे ना तीळ घातले याच्यामध्ये, कारण थंडीचे पण दिवस आहेत तर तीळ वगैरे चांगले पण, आणि दाताखाली जेव्हा ते आपण जेव्हा हा पराठा खातो ना दाताखाली येतात तेव्हा मस्त लागतात ते चावायला. सो नेहमीसारखं चपातीचा एक असा गोळा घ्यायचा आपण, हलकासा मी लाटून घेतला, त्याला थोडंसं लावलं तेल आणि त्याच्यावरती हा जाप मसाला आपण मिक्स करून घेतला होता हा घालायचा. थोडीशी कोथिंबीर मी ठेव टाकली त्याच्यावरती, आणि बस आता आपण हे बंद करून घ्यायचं आणि बस नॉर्मल आपण जशी चपाती लाटतो तसं लाटायचं आणि शेकून घ्यायचं. तूप लावून अगदी छान दाबून दाबून शेकला ना पराठा की बघा कलर किती मस्त येतो, आणि खायला पण चहाबरोबर खूप छान लागतो. हा सेपरेट तुम्हाला नाश्ता बनवत बसायची गरज नाही. आणि इकडे होतो आहे आमचा चहा, तर मी चहामध्ये थोडंसं दूध घालून घेते आणि हाच नाश्ता करून ते जातील डबा घेऊन कामावरती.
चहा आणि पराठा म्हणजे अगदी सॅटिस्फाय असं हा नाश्ता आहे. आपलं पोट पण भरलं जातं आणि मेन म्हणजे आपल्याला करायला जास्त टाईम नाही लागत. आपण त्याच्यामध्येच थोडंसं वेगळं काहीतरी आपण करून देऊ शकतो. म्हणजे अगदी डब्याच्या चपाती बनवता बनवता पराठासुद्धा आपण झटपट बनवू शकतो. नाश्त्याचा अजून एक पदार्थ होऊन जातो. तर इकडे हे होईपर्यंत आपली भाजी पण बघा 10-15 मिनिटांनी छान शिजली. अगदी मोकळी मोकळी शिजवायची. जास्त पण ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, नाहीतर ती ग्रेव्ही म्हणजे पाणीपणी जास्त झालं ना की मग ती अति शिजते आणि मग ती चांगली नाही लागत. अशी सुकी सुकी चांगली लागते. सो त्यांना पण डबा दिला तर मिस्टर गेलेत कामावरती आणि हा मी आत्ता अद्विकचा डबा भरते. त्याच्यासाठी सेपरेट काय नाही करत, जे आहे तेच मी देते. आणि सॅटरडे मॉर्निंग नंतर आता हे आहे संडे इव्हनिंगचा टाईम, मध्ये मी काही शूट नाही केलं आणि ह्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला क्या खाया क्या पकाया फक्त हेच भेटेल. म्हणजे बाकी काही मी शूट नाही केलं, जे दिवसभराचं रुटीन वगैरे. आणि आज संडेची इव्हनिंग आहे तर मग त्यांना म्हटलं मी आता ह्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी सण वगैरे आहे तर नॉनव्हेज काय होणार नाही, तर म्हटलं आज बोंबील घेऊन या. खूप दिवस म्हणण्यापेक्षा खूप मला आठवते नाही किती वर्ष झाली आम्ही बोंबील वगैरे बनवलेच नाहीत. सुखे बोंबिले नाही बनवले आणि ओले बोंबिले नाही बनवले. जेव्हा आम्ही विक्रोळीला राहायचो ना तर त्यावेळेला बनवायचो. आमच्या ताई होत्या शेजारी म्हणण्यापेक्षा आम्ही एकत्रच होतो म्हटलं तरी चालेल. तर त्या खूप छान मच्छी बनवायच्या, सगळं जेवण छान बनवायच्या पण मच्छी त्यांच्या हाताची खूप मस्त लागायची. सो त्या नेहमी बनवायच्या आणि नेहमी आम्ही तेव्हा वरच्यावर असायचं. पण इकडे आल्यापासून खूप कमी झाले तर आज म्हटलं बोंबील आपण बनवूयात. तर बोंबील मसाल्याची रेसिपी मी तुमच्याशी आता शेअर करते. तर मगापासून तीच माझी प्रिपरेशन चालली आहे. 4 कांदे आणि 2 टोमॅटो मी छान इथं बारीक कट करून घेतले आणि इकडे आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याचा ठेचा बनवून घेते मी जाडसर असा मिक्सरमध्ये पाणी न घालता. आणि हे इकडं बोंबील आहेत, मला वाटतं 100 ग्रॅम बोंबील असतील हे. तर ह्याचं आहे ना मी वरचा डोक्याकडचा पार्ट आणि शेपटीकडचा थोडासा पार्ट मी कट करते. आणि आपल्याला ज्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लांबी ठेवू शकता किंवा अजून ह्याच्यापेक्षा म्हणजे एकाचे 3 पण पीस करू शकतो. मी इथं एका बोंबीलचे 2 तुकडे असे केलेत. आणि ह्या रेसिपीमध्ये ना मी तुमच्याशी हे पण शेअर करते की बोंबीलचा ना खूप जास्त स्मेल येतो, म्हणजे वास येतो खूप. तर तो येऊ नये ह्यासाठी काय करायचं ही पण तुमच्याशी मी टीक आता शेअर करते. तर हे बोंबील स्वच्छ मी साफ करून घेतले आणि त्याच्यानंतर धुवायचे नाहीत अगोदरच. आपल्याला अगोदर काय करायचं, तेल थोडंसं मी गरम करून घेतलं. ज्या तव्यामध्ये आत्ता भाकरी वगैरे करून ठेवल्या होत्या ना त्याच्यामध्येच तेल गरम केलं. आणि हे ना बोंबील आपल्याला सुकेच ह्याच्यामध्ये पहिल्यांदा भाजून घ्यायचे 2-3 मिनटासाठी. लो फ्लेमवरतीच भाजायचे, नाहीतर मग ते करपून जातील. ह्याच्यामुळे काय होतं, बोंबलांना जो वास असतो ना जास्त तो कमी व्हायला मदत होते. आणि हे आपण काढून घेऊ आता 2-3 मिनटं भाजल्यानंतर. आणि नंतर ह्याला आपण पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 3-4 पाण्यामध्ये धुवा, म्हणजे असं कटोऱ्यामध्ये पाणी घेऊन धुवा, जेणेकरून त्याच्यातली जी रेती असते मीठ असतं ते सगळं ना खाली बसतं. तर जोपर्यंत असं निथळ पाणी येत नाही ना तोपर्यंत ह्याला 3-4 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण बनवायचं. म्हणजे बोंबलांचा जो वास असतो ना तर तो कमी होतो. तिथं मी कढई ठेवली गरम करायला आणि कढईत घालते 2 मोठे चमचे तेल, कारण आपला कांदा पण क्वांटिटी जास्त आहे. अगदी 4 कांदे आहेत त्याच्यामुळे तेला 2 मोठे चमचे तेल घेतलं. त्याच्यामध्ये हे जे अगदी बारीक कट केलेले कांदे घालायचे. कांदा तुम्ही जितका बारीक कट कराल ना तितका ह्या बोंबील मसाल्याचा जो मसाला आहे जो बेस आहे तो छान बनतो. सो ह्या कांद्याला ना सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलं. अगदी मध्ये थोडासा ब्राऊन पण कलर आला आहे. आणि आता आपल्याला जे आपण लसूण आलं आणि कोथिंबीर हे जे ठेचून घेतले ना हे घालायचं. हे बिलकुल स्किप नाही करायचं. मी फक्त आलं लसणाची पेस्ट नाही का घालू, हे तिन्हीसुद्धा तुम्ही ठेचून घ्या किंवा मिक्सरमध्ये फिरवून घ्या, पण हे नक्की करा. ह्याच्यामुळे चव खूप चांगली येते. कोथिंबीरीचा जो फ्लेवर असतो ना आलं आणि लसणाबरोबर तो ह्याच्यामध्ये छान लागतो. आणि आलं लसूण छान ब्राऊन होईपर्यंत परतायचं. तर आता इथं बघा ते चांगलं लागायला लागले अगदी कढईला. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलेले आहेत. आता मी इथं थोडंसं घालते मीठ, पण जे सुखी मच्छी असते ना त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, ते मिठामध्ये सुकवतात ना. तर त्यामुळे फक्त इथं कांदा टोमॅटोला जेवढं लागेल तेवढंच मीठ घालायचं, त्याच्यापेक्षा जास्त मीठ घालायचं नाही, नाहीतर मग सगळंच खारट होऊन बसेल. आणि ह्या कांद्याला आणि टोमॅटोला मस्त आपल्याला भाजून घ्यायचं. आता इथे दोन्ही क्लिपमध्ये तुम्ही फरक बघत असाल किती मॅश झाला आहे, छान म्हणजे बेस बनला आहे.
त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालायचे. तिथं हळद, लाल तिखट आणि थोडीशी दाण्याची पावडर घातली. इथं गरम मसाला, किचन किंग मसाला कुठलाच नाही घातला आहे मी, कारण जे आपलं घरातला साठवणीतला मसाला असतो ना, जे लाल तिखट त्याच्यामधले जे मसाले असतात ना, या मसाल्यांमध्ये सुकी मच्छी चांगली होते. एक्स्ट्रा वरून मसाले ॲड करायची बिलकुलसुद्धा गरज नाही. तर हे सगळं परतून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण बोंबील स्वच्छ धुवून ठेवले होते ते घालायचे, मिक्स करून घ्यायचे या मसाल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहेत कोकम. तर ही कोकम आमच्या गावाकडचीच आहेत. तर गावाकडच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली पण होती की आमच्या गावाला कोकमांची झाडं वगैरे असतात ना, सो मम्मी दरवर्षी बनवून देते मला कोकम. आणि ह्याच्यामध्ये आता आपण घालतो आहे पाणी. तर पाणी जास्त पण नाही घालायचं, इतकंच घालायचं जेणेकरून ते बोंबील बुडतील एवढंच घालायचं. आणि 10 मिनटं छान शिजवले ना लो फ्लेमवरती की तुम्ही आत्ता बघा किती सुंदर रंग आला आहे लाल तिखटासासुद्धा, आणि मस्त दिसायलाही छान झाले. ग्रेव्हीसुद्धा अगदी व्यवस्थित झाली आहे, जास्त घट्टही नाही झाली आणि जास्त पातळ पण नाही झाली आहे. असा बोंबील मसाला मस्त लागतो, चवीला छान लागतो. म्हणजे आपण मिक्स करूनही बनवू शकतो कुठल्याही भाजीमध्ये, म्हणजे वांग्यामध्ये वगैरे बोंबील घालून पण छान लागतात, पण असे पण खूप मस्त होतात. तो हाच डिनर होता आजचा. बाकीचं मी जेवण ऑलरेडी बनवलं होतं. आणि थोडी थोडीशी भांडी मी कांदा टोमॅटो फ्राय करत करतच भांडी थोडीशी घासली होती. आणि हेच माझं सॅटर्डे संडेचं 2 दिवसाचं रुटीन होतं, जे मी खूप उशिरा तुमच्याशी शेअर केलं. पण असो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग, टेक केअर, बाय.